इथे आम्ही आलेला आहोत भांडुप वेस्टला। तर उद्या स्पेशल डे आहे, म्हणजेच माझ्या मिस्टरांचा बड्डे आहे, तर खास त्यांच्यासाठी कपडे घ्यायसाठी आलेला आहोत। तर इथे हे बघा टी शर्ट घालून बघत आहेत इथे, आणि खूप छान वाटत आहेत कलर वगैरे, असं वाटत होतं म्हणजे घेऊन टाकावं दोन चार, पण एक दोनच घेतले, जास्त काही घेतले नाहीत, तर तुम्हाला दाखवेनच आता। तर इथे कसं म्हणजे आता उद्या बड्डे आहे म्हटल्यावरती घ्या घ्या म्हणून त्यांना सांगत होते, पण ते कसं म्हणजे थोडंसं जरा पुरुष मंडळी तुम्हाला माहितीच आहेत, आपल्या जास्त घरातल्या लोकांचा विचार करत असतात स्वतःचा विचार न करता। तर स्वतःसाठी कधी कोणती वस्तू घ्यायची असली तर स्वतःसाठी न घेता जास्त घरातल्या लोकांसाठी घेतात, तर असंच काहीसं आहे। आणि तसं पण लॉकडाऊनपासून त्यांनी कपडे काही घेतले नव्हते, आणि खूप दिवस झाले म्हणजे घेतलेच नव्हते त्यांनी, तर म्हटलं नाही आता बड्डे पण आहे तर बड्डेच्या निमित्ताने घ्या कपडे। आणि मग इथे मग आम्ही कपडे घेतले, म्हणजे एक जीन्स घेतला आणि दोन टी शर्ट घेतले। तर चला मग आता आम्ही घरी जातोय, आणि मग नंतर आता हे बघा इथे आता 12 वाजले रात्रीचे, तर आम्ही छोटंसं आपलं सेलिब्रेशन, म्हणजे केक वगैरे काही आणलं नाही, फक्त छोटंसं आपलं थोडक्यामध्ये आम्ही म्हणजे त्यांना विश केलं, तर खूप छान वाटलं त्यांना। आणि मग दुसऱ्या सकाळी आम्ही आता इथे बघा मी मच्छी बनवलेली आहे, इथे बनवले डाळ बनवली तिखट, म्हणजे डाळ आहे तुरीची, आणि भात केलेला आहे, आणि त्यानंतर मग मी इथे चवळीची भाजी केलेली आहे, तर तुम्ही बघू शकता इथे। आणि इकडे आहेत कोळंबी शिजत आहे इथे, म्हणजे कोळंबी फ्राय करते आहे, कारण आम्हाला मच्छीचा जो प्रकार आहे तो आम्हाला फ्राय केलेलाच आवडतो शक्यतो, तर इथे मच्छी पण फ्राय केली। हाय फ्रेंड्स, सर्वात प्रथम तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉग मध्ये। तर आजचा जो दिवस आहे आपल्या सर्वांसाठी अतिशय सुंदर असा जो हीच अपेक्षा करते। तर आजचा जो व्लॉग आहे तो स्पेशल आहे, कारण आज आहे माझ्या मिस्टरांचा बर्थडे। तर खूप छान वाटत आहे, म्हणजे आज बर्थडे आहे त्यांचा, आणि आज काहीतरी आम्ही प्लॅन केलेला आहे। तर आधी म्हणजे सकाळपासूनच म्हणजे मी आता सुरुवात करते आहे व्लॉगला, तर सगळं आवरून घेतलं पहिले घरातलं, म्हणजे बाकीची आपली रोजची जी काम असतात ते आवरून घेतलं, आणि संध्याकाळचा काहीतरी वेगळा प्लॅन आहे, तर म्हणून सकाळीचं म्हणजे सकाळचं जे जेवण आहे ते अगदी थोडक्यातच केलं, म्हणजे दुपारपर्यंत संपेल एवढंच केलं। तर आता आम्ही निघालेलो आहोत थोडस बाहेर, म्हणजे संध्याकाळचा प्लॅन वेगळा आहे, तर त्यासाठी संध्याकाळचा जो व्लॉग आहे तो तुम्हाला येईलच, तो उद्या कदाचित अपलोड होईल। आणि आजचा जो दिवसभरचा जो व्लॉग आहे, म्हणजे सकाळपासून ते दुपारपर्यंतचा म्हणा, तो व्लॉग मी तुम्हाला म्हणजे आजच मी अपलोड करणार आहे, तर बघत राहा। आणि मी घेऊन चाललेली आहे एका शॉपमध्ये तुम्हाला, तर आजपर्यंत कसं म्हणजे मी कधी मिस्टरांना म्हणजे गिफ्ट वगैरे दिले, पण असं छोटे मोठे गिफ्ट दिलेत, म्हणजे आपलं कधी परफ्यूम म्हणा किंवा कधी शर्ट, एखाद्या वेळेस मला आठवतं शर्ट दिलं, आणि जास्त करून मी मला वाटतं मी पॉकेट दिलेलं आहे त्यांना, तर असं म्हणजे खूप मोठी वस्तू कधी दिली नाही, आणि म्हणजे आताही नाही देत आहे, तर आता ते स्वतःच घेत आहे, स्वतःसाठीच घेत आहेत आज। तर चला मग मी तुम्हाला दाखवणार आहे काय घेणार आहेत काय नाही ते। तर मी तुम्हाला घेऊन चाललेली आहे एका शॉपमध्ये, तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत चला आणि हा व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा। आहोत एका शॉपमध्ये, आणि जिथे आम्ही जाणार आहोत ते मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी तुम्हाला आजचा जो ब्लॉग आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे। तर चला तुम्ही सुद्धा माझ्यासोबत, एक वस्तू घ्यायची आहे, मी म्हणजे विचार करूनच मी इथे आलेलो आहोत, तर बघूया काय तुम्हाला दाखवणार आहे काय घेणार ते।
सुपर मायक्रो लेन्स वापर केलेली आहे. सुपर मायक्रो काय करतात आता याच्यात काय तुम्हाला सेम तुम्हाला एक नॉर्मल कॅमेरा भेटतो ठीक आहे. तुम्ही 2x झूमिंग ब्लू कलर आणि 5x सर्वात जास्त डिटेलिंग मध्ये आपण फोटो काढल्याला एकदम बारीक ते बारीक वस्तू पण क्लियर दिसतात आणि कॅमेरा मध्ये DSLR पोर्ट्रेट मध्ये गेलो ना आपण बॅकग्राऊंड ब्लर करतात फोटो काढल्यानंतर बॅकग्राऊंड मध्ये तुम्हाला DSLR इफेक्ट येतो सुपर ब्राइट फोटो रात्री पण आणि उन्हात आणि व्हिडिओ मध्ये पण आहे बघू दाखवा व्हिडिओ मध्ये अजून एक बेनिफिट आहे दाखवतो तुम्हाला ब्लर होता व्हिडिओ मध्ये ब्लर रेनो सीरीज मोर मध्ये गेलात ना त्यात तुम्हाला त्याच्यात आहे हो रेनो सीरीज टाइमलेस दिलेलं आणि स्लो मोशन दिलेलं स्लो मोशनचा कॉपी होता दाखवा ना बघूया ना रेडमी 10 मध्ये इथे कुठे ब्लर होतो हाँ आणि बॅक मध्ये पण होतो बॅक कॅमेरा मध्ये बजेट मध्ये परवडला ब्लर होतो ऑप्शन ऑन करा ऑप्शन आहे बॅकग्राऊंडला ब्लर किती जास्त कमी एवढं नाही ब्लर सोबत आपण कलर इफेक्ट पण देऊ शकतो मला ब्लर पण पाहिजे आणि ब्लू कलर वर फोकस करायचं बाकी ब्लॅक अँड व्हाईट होणार बरोबर ग्रीन राहणार बाकी ब्लॅक अँड व्हाईट कॅमेरा कमी भेटतो रेड मध्ये रेड राहणार आहे बाकी ब्लॅक अँड व्हाईट आणि हा DSLR हा चांगला आहे यूजर तुम्हाला 18-17 8GB रॅम 256GB जसा हा होता हा कुठला आहे बोलला था सर्वात लेटेस्ट आलेला आहे आणि आता जो दाखवला तुम्ही हा लेटेस्ट गेल्या महिन्यात आला बोललात हा 5 नवीन मॉडेल आले हां हा व्लॉगर साठी चांगला आहे का व्लॉगर साठी कॅमेरा साठी सर्वात जास्त आणि स्टोरेज त्यासाठी जास्त दिलेली आहे कारण आपण व्हिडिओज वगैरे रेकॉर्ड करतो ना स्टोरेज फुल होतं स्टोरेज फुल होतं 256GB आहे याला इंटरनल याला आणि सर्वात फास्टेस्ट रॅम LPDDR5 चा इन डिस्प्ले फिंगरप्रिंट 65W चार्जर आहे फक्त 28 मिनिटात फोन चार्ज होतो 28 मिनिटात 0-100% हा म्हणजे युट्यूबला व्हिडिओ वगैरे बनवायला ब्लॉगर व्हिडिओ रेकॉर्ड करते आपण हा जर ऑप्शन चालू करून रेकॉर्ड करता हल्ल्यावर व्हिडिओ हो बघा हा हलतो ना चालता चालता कधी कधी हलतो मोबाईल अच्छा आणखी आपण 5GB रॅम वाढू शकतो 13GB रॅम चालते आता सर्वात जास्त रॅम 5GB रॅम म्हणजे कशा वाढणार इंटरनल 256GB स्पेस आहे ना यामधून 5GB काढून रॅमला देणार आणि तुम्हाला स्पीड जास्त मिळणार स्पीड म्हणजे मल्टी टास्किंग आपण मागे 10 ॲप्लिकेशन जरी उघडलं ना स्लो नाही होणार फास्टच राहणार ते बघू नंतरची नंतर वापरायचं वगैरे कारण हल लगेच मला वापरता येणार नाही ते तेवढं कारण कसं हा हाताळलेला आहे ना आता मोबाईल हातामध्ये तर लगेच मला तेवढं जमणार नाही थोडे दिवस वापरतो मी तो मोबाईल नंबर सांगा मी सरांना स्कीम सांग काय डाऊन पेमेंट आणि EMI 10,499 काय मग याच्यामध्ये पेमेंट वगैरे हा युट्यूब चॅनल आहे शुभ क्रिएशन्स म्हणून क्रिएशन हा काय काय तुम्ही व्हिडिओ रेकॉर्ड करताय मी लाईफस्टाईल आपली स्वतःची परत कुठे जाते काय ते सर्व बाहेरचं वगैरे हो हो बाहेरचे व्लॉग मार्केटिंग मार्केट वगैरे सर्व
सॅमसंग मध्ये नाही, मी एकदा वापरलेला आहे सॅमसंगचा, पण तेव्हा डिस्प्ले गेला होता तर खूप ते डिस्प्लेचा प्रॉब्लेम होतो ना, डिस्प्ले तसे ते अजून डिसाइड केले नाही. दुसरा जो कलर आहे ना स्टेरी ब्लॅक तो मल्टी कलर आहे, तुम्ही पण यूज करू शकतो मॅडम, खूप शाइनी आहे जो याचा व्हिडिओ मी रेकॉर्ड करून दाखवतो. हा मोबाईल वेगळा आहे पण कलर अशा राहणार त्यामध्ये स्टेरी ब्लॅक, म्हणजे ब्लू पण आहे आणि ब्लॅक पण आहे मिक्सिंग. हा 7 Pro आहे सेम आलेले, दोन्ही एकाच दिवशी आलेले मॉडेल, हा 7 आणि 7 Pro. याला कशा आयफोन सारखी डिझाईन दिलेली आहे, त्याच्या 1 लाख आयफोनची डिझाईन आहे ना तशी डिझाईन मिळणार तुम्हाला. आणि ह्याच्यात 12 GB रॅम आहे. रेनो 6 पण गेला मागच्या वर्षी, हा रेनो 7 सिरीज आली. माझा अजूनही मोबाईल चांगला आहे, 3 वर्ष झाले पण जशास तसा. अजून पुढे चांगला फायनान्समध्ये आपण करताय तर आपल्याला प्रोसेसिंग चार्जेस लागतात बजाज फायनान्सिंग, त्यामध्ये स्कीम मिळते आपल्याला 6,200 रुपये डाऊन पेमेंट आणि 2900 रुपयाच्या 8 महिन्यासाठी EMI असणार, त्यामध्ये 400 रुपये प्रोसेसिंग चार्जेस आहे, हा इंटरेस्ट नाही फक्त प्रोसेसिंग चार्जेस आहे. आणि एक स्कीम आहे आपल्याला 1 रुपये डाऊन पेमेंट फक्त आणि 6 महिन्यासाठी 4,834 रुपये EMI. आणि थर्ड स्कीम आहे 4,543 रुपयाची, त्यामध्ये पण सेम 400 रुपये प्रोसेसिंग चार्जेस मिळते, इथे महिना मंथ्समध्ये कमी आणि जास्त राहतात 6 महिने 8 महिने. तर हा फोनसाठी आपल्याला 3 स्कीम्स मिळालेली आहे, तिन्हीपैकी आपण कोणती एक बेस्ट स्कीम चॉईस करू शकतो. थँक्यू. एवढी फीचर्स तर मॅडमला जास्त लागणार कारण का मॅडम ब्लॉग आहे, तुम्ही पण करताय ब्लॉग. तर आपण काय करूया, हा फोनची माहिती बॅकअप पूर्ण आपण ह्याच्यात टाकूया, त्यानंतर ह्याला फॉर्मॅट करून तुम्ही वापरा आणि हा मॅडम वापरा, हा एक सजेशन होता. तसं पण आपण चांगलाच आहे, रेनो सिरीज आहे, फीचर्स वगैरे अपडेटेडच आहे, तशा एक सजेशन आहे माझं जो तुम्ही घेऊ शकतो. काय वाटलं? मी पण तेच सजेस्ट करतोय. ठीक आहे, तर घेता आता मिस्टर पण तेच बोलतायत, पण माझं काम आहे की घेतल्यानंतर मी पूर्ण माहिती ॲज इट इज, जो व्हॉट्सअप, फेसबुक, यूट्यूब, त्यांचे व्हिडिओज, कॉन्टॅक्ट, मॅसेज सर्व मी याचे ट्रान्सफर करून तुम्हाला तो मोकळा करून रिटर्न करता येतात. तसं ते बोलत आहेत, ते तयारच आहेत, पण मी स्वतः बोलते की नको थोडे दिवस, कारण स्पेशल आज त्यांचा बर्थडे आहे. हा तर म्हणून मग माझं, हा थँक्यू, म्हणून मग माझा विचार चाललाय की थोडे दिवस तुम्ही वापरा, नंतर मग बघू नंतरचे. नंतर डेटा त्याच्यामध्ये गेला तर नाही किती वेळा आपण डेटा ट्रान्सफर करतो ते पण आहे, पण सध्या कसा मोबाईल हा पण माझा चांगलाच आहे. हा म्हणजे आज बर्थडे आहे त्यांचा तर म्हटलं, हा तेच. हा जितके जास्त फीचर वापरतो तितके जास्त आपली स्टोरेज फुल होणार आणि त्यासाठी इथे आपल्याला 256 GB स्टोरेज मिळते, जो आपल्याला अल्टिमेट स्टोरेज वापरायला मिळणार. आपण घेतला तर 1 वर्ष वॉरंटी आपल्याला मिळते. ठीक आहे, 1 वर्ष वॉरंटी संपल्यावर आपल्याला दुसरं वर्ष वॉरंटी तर मिळत नाही आणि आपण एक्सटेंड पण करतात नाही कारण का मिळतच नाही बाहेर. तर आज जर आपण मोबाईल घेत आहे तर आजच आपण ह्याच्यासोबत 1 वर्ष अजून वॉरंटी एक्सटेंड करू शकता. 1 इयरची फोनची वॉरंटी राहतात तशीच वॉरंटी सेकंड इयर राहतात आणि ह्यामध्ये तुम्हाला 100% कॅशलेस सर्व्हिस, रिपेअर किंवा रिप्लेसमेंट गॅरंटी, नो पेपर वर्क, जेन्युइन स्पेअर पार्ट्स तुम्हाला टाकून मिळणार आणि ॲट होम सर्व्हिस. सेकंड इयरमध्ये तुम्हाला सर्व्हिस सेंटरला जायची गरज नाही पडणार. आता ह्यामध्ये क्लेम काय काय होणार आहे, जसं की फोनला ऑटोमॅटिकली हँगिंगची प्रॉब्लेम तुम्हाला कधी इन फ्युचर मिळाल 1 वर्षानंतर तो क्लेम होणार आहे. माईक, कॅमेरा नॉट फंक्शनली, कॅमेरा ब्लर सारखा दिसतो, आवाज येत नाही, नेटवर्क पकडत नाही, चार्जिंग होत नाही, चार्जिंग पॉईंट खराब झाला, माईक खराब झाला, स्पीकर खराब झाला,
तर हे सर्व पार्ट्स तुम्हाला क्लेम करून मिळणार आहे. प्लस त्यामध्ये मदरबोर्ड सुद्धा क्लेम होऊन जाईल. कधी कधी 100 मध्ये बघा, एक कोणला मदरबोर्डची प्रॉब्लेम येतात आणि मदरबोर्ड खराब झाल्यावर 8-10 हजार रुपयेचा मदरबोर्ड भेटतो. आपण मदरबोर्ड टाकत नाही कारण का तो एवढा कॉस्टली असतो. आणि कुठलाही फोन कोणती कंपनीचा असू दे आणि किती पण रुपयाचा असू दे, असा सजेशन आहे की खराब झाल्यावर आहे ना आपण आहे ना एक वर्षामध्ये खराब झाल्यावर आपण कोणताही फोन बनवतात. कारण की आपली इच्छा काय राहते की एकच वर्ष वापर केला आपण याला बनवून वापरू. 3 वर्ष झालं की आपण बनवत नाही, फोन जुना होऊन जातात, आउटडेटेड होऊन जातात. तर तसंच हा दुसरा वर्षामध्ये तुम्हाला ही वॉरंटी हेल्पफुल राहणार. आणि हा वॉरंटीचे पैसे तुम्हाला आज नाही द्यायचे. हा वॉरंटी आहे 1600 रुपयेची आणि हा 1600 रुपयेची वॉरंटी तुमच्या फोनसोबत EMI होऊन जाणार डिवाइड बाय 6 मंथसाठी. दर महिने फक्त 267 रुपीज द्यायचे पर मंथ फोनसोबत. 2 वर्ष आपला फोन सिक्युअर आणि सेफ राहणार. म्हणजे जर आता आपल्याला हे करायचं असेल तर 1 वर्ष तर सेफ आहे. सेफ आहे सर. तसंच आपण दुसरा वर्ष पण सेव्ह करू शकतो. करू शकतो किंवा नाही पण करू शकत दोन्ही. जर आपण आज ही वॉरंटी EMI मध्ये घेतली तर आपल्याला दुसरा वर्ष वॉरंटी मिळणार. जर वॉरंटी नाहीच पाहिजे आपल्याला तर 1 वर्ष कंपनीची आहे तो 1 वर्षाचे फक्त. हा एक माझं सजेशन होतं की त्यासोबत हा पण एक करून घ्या. कारण आता एवढी फॅसिलिटी की EMI मध्ये आपण घेऊ शकतो. जर फॅसिलिटी हा आपल्याला नाही मिळाली असती आणि आपल्याला जर घ्यायचं असतं तर 1600 रुपये एकदम द्यायचे असतात. स्क्रीन डॅमेज स्क्रीन डॅमेजची पण एक सेपरेट प्लॅन आहे. म्हणजे दोन प्लॅन आहे. हा एक सेकंड इयर साठी आणि हा जो आहे स्क्रीन डॅमेज जो आहे हा रनिंग वर्षमध्ये राहणार. सेकंड इयरमध्ये नाही, रनिंग वर्ष. ह्यामध्ये हा 2300 रुपयेचा आहे आणि हा पण EMI मध्ये होणार आहे. स्क्रीन डॅमेजमध्ये काय होणार आहे, समजा तुमचा फोन तुमच्या हाताने जरी पडून फुटला तर हा वॉरंटीमध्ये क्लेम नाही होत. कारण का तो फिजिकल डॅमेज होतात. जसं की आपली बाईक झाली, बाईकची इंजन वॉरंटी 10 वर्ष मिळतो. पण आपली बाईक धडकल्यावर कधी इंजन खराब नाही होत, बॉडी खराब होतं. आणि बॉडीला आपण काय घेतो, इन्शुरन्स घेतो. तसंच फोनमध्ये ना मदरबोर्डची वॉरंटी मिळतो 1 वर्षामध्ये पण डिस्प्लेची वॉरंटी नाही मिळतात. हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे डिअर हजबंड, हॅपी बर्थडे टू यू. प्लास्टिक काढायवरचा का पाठवून दाखव. हां, ब्लॅक अँड ब्ल्यू मस्त छान. खुश अच्छा कवर आहे आणि ते वरती लावतात ना, हे लावलेलं आहे. अच्छा ओके. हां हो, नाही नाही खुश. तर फ्रेंड्स, फायनली जी वस्तू घ्यायची होती ती झाली. घेऊन हे बघा, तर तुम्हाला दाखवलेस आता आतमध्ये जे काही दाखवायचं होते ते. आणि खूप छान असा मोबाईल आहे आणि मिस्टर तर खूप खुश आहे. आज बर्थडे गिफ्ट नाही आहे माझ्याकडून, म्हणजे पण त्याने घेतलं. म्हणजे आता ते मला उलट बोलत होते की हा मोबाईल तू घे आणि तो तुझा जो वापरतेस तो मोबाईल मला दे म्हणून असं मला बोलत होते. पण म्हटलं नको मला, कारण आज कसं त्यांचा बर्थडे आहे तर नंतर बघूया म्हटलं. नंतर म्हणजे वापरता येईल पण आता सध्या तरी नको असा मी विचार केला आहे. तर आजचा व्लॉग मी इथे सेंड करते. कसा वाटला नक्की सांगा. आणि याच्या जो पुढचा जो व्लॉग आहे म्हणजे सेलिब्रेशनचा तो नक्कीच मी तुम्हाला म्हणजे दाखवेन. तर बघत रहा आजचा व्लॉग आणि शेवटपर्यंत. तर चला बाय बाय, आजचा व्लॉग मी इथे सेंड करते. बाय बाय.